मसा परिसरातील आदिवासी वाड्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप। माघी गणेश उत्सवाचे औचित्य साधून आज शुक्रवार रोजी गुंज संस्थेच्या वतीने गरजू आदिवासी वाड्यांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले। जिल्हा परिषद शाळा कोकाटेची वाडी, सासणे, चिमणीची वाडी, जांभूळवाडी इत्यादी शाळांमध्ये भेट देऊन शैक्षणिक साहित्य वाटप केले। या प्रसंगी कोकाटेवाडीचे मुख्याध्यापक देसले सर, कोकाटेवाडीच्या समितीचे अध्यक्ष शेवंता उघडा व महिला उपस्थित होत्या। तसेच जांभूळवाडी शाळेचे मुख्याध्यापक दीपक देसले गुरुजी व चिमणीच्या शाळेचे सरपंच जानू निरगुडा, ज्ञानेश्वर गिगे गुरुजी, वनिता खारिक मॅडम उपस्थित होते। या कार्यक्रमाचे नियोजन शिरवली मानवली गावचे माजी सरपंच, डीवाय फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष तानाजी पांडुरंग घागस व गुज संस्थेचे व्यवस्थापक आनंद खरे सर यांनी केले होते। शाळेच्या विविध समस्या जाणून घेतल्या व शाळेला कपाट, खुर्च्या, त्याचबरोबर खेळण्याचे साहित्य भविष्यकाळात मिळेल तशी तुम्ही मागणी करा असे आश्वासन खरे यांनी दिले। नमस्कार, मी धनश्री पाठरे, तुम्ही पाहत आहात लोखिन न्यूज चॅनल। हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा। तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।